कुंभमेळा प्रयागराज येथे स्नान करत असलेल्या महिलांचे फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या सांगलीच्या जिल्ह्यातील एकाच्या आवळ्याला मुसक्या अहमदाबाद पोलिसांची कारवाई कुंभमेळा प्रयागराज येथे त्रिवेणी संगम ठिकाणी स्नान आणि दर्शनासाठी देश विदेशातील भक्त प्रयागराज येथे आहेत याच ठिकाणी काही विकृत लोकांकडून महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो रेकॉर्डिंग केल्याचा प्रकार समोर आला आहे यात प्रयागराज आणि महाराष्ट्र येथील काही संशयित लोकांवर सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे यातील सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील प्राज राजेंद्र पाटील या तरुणास ताब्यात घेण्यात आला आहे या युवकास अहमदाबाद येथील सायबर पथकाने शिराळा पोलिसांच्या मदतीने अटक केली आहे पुढील कारवाईसाठी प्राज यास अहमदाबाद येथे नेण्यात आले आहे या घटनेने बावर शिराला पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी दुजोरा दिलेला आहे नमस्कार सायबर क्राईम पोलीस ठाणा अहमदाबाद शहर गुजरात राज्य में एक गुन्हा दर्ज था उसमें मैटरनिटी हॉस्पिटल में महिलाओं के प्राइवेट पार्ट का वीडियो बना के यूट्यूब और टेलीग्राम भी शेयर किए थे उसमें से एक सस्पेक्टेड आदमी को ढूंढने के लिए क्राइम ब्रांच अहमदाबाद शहर गुजरात राज्य के पुलिस दिनांक 19 फरवरी को महाराष्ट्र के सांगली जिले के सिराला पुलिस थाने में आए थे उस सस्पेक्टेड आदमी को ढूंढने के लिए हमें हमारे सांगली ज़िले के सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस माननीय श्री घुगे सर एडिशनल एसपी सांगली जिला माननीय श्रीमती खोकर मैडम हमारे इस्लामपुर डिवीज़न के एसडीपीओ डी माननीय श्री मंगेश चवहान सर इनके गाइडेंस में सिराला पुलिस थाने के स्टाफ और अहमदाबाद शहर क्राइम ब्रांच के स्टाफ ने मिल के को ढूंढा, उसका नाम प्राज राजेंद्र पाटिल उम्र 20 साल रहना चिकली तालुका सिराला जिला संगली, इसको ढूंढ के क्राइम ब्रांच अहमदाबाद शहर के पुलिस के हवाले आगे की तपास के लिए किया है ब्यूरो रिपोर्ट एसबीएन मराठी शिरा